हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू marathi.programmer.in. तर आत्तापर्यंत आपण काय पाहिलं आहे की कंट्रोल स्टेटमेंट जे C++मध्ये अवेलेबल आहेत, म्हणजे इफ असेल, इफ हेल्स असेल, इफ हेल्सचं लॅडर असेल, तर त्याचा थेरॉटिकल कन्सेप्ट आणि प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन पाहिले. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे स्विच केस स्टेटमेंट. जसं की इफमध्ये आपण काय करतो की एक सिंगल कंडिशन आपल्याला चेक करायचं असेल तर आपण इफचा वापर करतो. ज्यावेळेस आपल्याला एखादी सिंगल कंडिशन चेक केल्यानंतर जर आपलं आन्सर जे आहे म्हणजे रिझल्ट आपल्याला भेटणार तर ट्रू भेटला तर एक ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आणि जर फॉल्स भेटलं तर दुसरा ब्लॉक एक्झिक्यूट करायचा आहे. त्यावेळेस आपण काय यूज करतो, इफ हेल्स यूज करतो. आणि जर आपल्याकडे मल्टिपल कंडिशन्स असतील आणि त्या मल्टिपल कंडिशनमधून एक पर्टिक्युलर कंडिशन आपल्याला सॅटिस्फाय झाल्यानंतर एक पर्टिक्युलर ब्लॉक जो आहे तो एक्झिक्यूट करायचा आहे किंवा पर्टिक्युलर स्टेटमेंट जर एक्झिक्यूट करायचे असतील तर त्यासाठी आपण काय करतो, इफ हेल्सचं लॅडरचा यूज करतो. तर इफ हेल्सचं लॅडरमध्ये जशा पद्धतीनं आपण त्याचं इम्प्लिमेंटेशन बघितलं होतं, सेम आपल्याला स्विच केसमध्ये पण इम्प्लिमेंटेशन आहे. जसं मल्टिपल कंडिशन असतील आणि त्याच्यामधून एक पर्टिक्युलर कंडिशन ट्रू झाल्यानंतर जर आपल्याला एक ब्लॉक एक्झिक्यूट करायचा असेल तर आपण काय करतो, स्विच केस स्टेटमेंटचा यूज करतो. फक्त डिफरन्स काय आहे दोन्हीमध्ये, इफ हेल्समध्ये काय केलं जातं की ज्यावेळेस आपल्याला कंडिशन एक्झिक्यूट व्हायला चालू होते त्यावेळेस इफ नंतर एल्सचा ब्लॉक, एल्स नंतर परत इफचा ब्लॉक, इफ नंतर परत एल्सचा ब्लॉक, असे नेस्टेड फॉर्ममध्ये आपल्याला कंडिशन्स चेक केले जातात. पण स्विच केसमध्ये आपण काय करतो, एक पर्टिक्युलर चॉईस देतो, एक मेनू देतो आणि त्याच्यातून काय केलं जातं, एक पर्टिक्युलर चॉईस जी सिलेक्ट केली आहे ती चॉईस काय केली जाते, एक्झिक्यूट केली जाते. मग त्यावेळेस आपण काय करतो, स्विच केस स्टेटमेंटचा यूज करतो. त्याच्यानंतर काय आहे की स्विच केसमध्ये सिम्पल सांगायचं झालं तर आपण मेनू ड्रिव्हन ॲप्लिकेशन जर बनवायचं असेल तर त्यावेळेस आपला मोस्टली स्विच केसचा यूज केला जातो. तर ह्याच्यामध्ये मल्टिपल केसेस असू शकतात आणि आपण वरती ऑप्शन्स देतो आणि ते ऑप्शन जो आपण त्याला प्रोव्हाइड केला आहे त्याच्यानुसार डिसाईड केलं जातं की कोणता ब्लॉक जो आहे तो एक्झिक्यूट करायचा आहे. ठीक आहे, तर ते आता आपण याच्यामध्ये पाहूया. अगोदर त्याचा फ्लोचार्ट बघूया कशा पद्धतीने वर्क करते. तर स्विच एक्सप्रेशन सुरुवातीला आपण स्विच हा कीवर्ड यूज करतो ज्यावेळेस आपल्याला स्विच केस यूज करायचा असेल. तर आता याच्यामध्ये आपण 4 कीवर्ड यूज करणार आहे. एक आहे स्विच कीवर्ड जो की मेन असणार आहे. त्याच्यानंतर केस, मल्टिपल केसेस आपण डिफाईन करणार आहे तिथं, त्यामुळे त्याच्यासाठी केस कीवर्ड. त्याच्यानंतर आपल्याला ब्रेक करायचं, एक पर्टिक्युलर की पहिली केस असेल तर पहिली केस जर आपण सिलेक्ट केली तर त्याचं एक्झिक्युशन कंप्लीट झाल्यानंतर तो पर्टिक्युलर केस आहे ते आपलं काय करायचे, टर्मिनेट करायचे. त्यासाठी आपण काय करतो, ब्रेक यूज करतो. म्हणजे पर्टिक्युलर ब्लॉक जर आपल्याला टर्मिनेट करायचं असेल तर त्यासाठी ब्रेक स्टेटमेंट यूज केलं जातं. ते आपण पुढं पाहणार आहे. ब्रेक, कंटिन्यू, गो टू हे स्टेटमेंट आहेत कशासाठी यूज होतात. तर आता फक्त एवढं लक्षात ठेवा की आपल्याला पर्टिक्युलर ब्लॉक टर्मिनेट करायचं असेल तर आपण काय करतो, ब्रेक स्टेटमेंट यूज करतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे डिफॉल्ट कीवर्ड. जर याच्यापैकी कोणतीही चॉईस जर आपण सिलेक्ट नाही झाली तर आपलं डिफॉल्ट स्टेटमेंट जे असेल ते काय होईल, एक्झिक्यूट होईल. जसं आपलं एल्समध्ये एकदम शेवटी जे आपण इफ एल्सच्या लॅडरमध्ये केलं होतं की इनव्हॅलिड मार्क्स म्हणून जे मार्क्स एंटर केले ते इनव्हॅलिड जर सांगायचं असेल तर आपण मेसेज लिहिला होता. त्या टाईपमध्ये आपण डिफॉल्ट स्टेटमेंट जे आहे ते डिफॉल्ट स्टेटमेंट प्रिंट करतो जर आपली वरती कोणतीही केस मॅच नाही झाली तर. पहिल्यांदा स्विच एक्सप्रेशन आपण चेक करतो. त्याच्यानंतर आपल्याला जे चॉईस प्रोव्हाइड केले त्या चॉईसनुसार आपण डिसाईड करतो की केस 1 आहे का नाही आहे. असेल तर स्टेटमेंट जे केस 1चे ते एक्झिक्यूट करायचे, नसेल तर केस 2 चेक करायचे. केस 2 मध्ये जर त्यासोबत मॅच झालं तर ठीक आहे, स्टेटमेंट एक्झिक्यूट करा. नसेल तर केस 3, केस 3 मॅच नाही झालं तर केस 4, असं केस n पर्यंत जेवढ्या काय केसेस आपण त्याच्यामध्ये दिलेत त्या आपण काय करू शकतो, एक्झिक्यूट करू शकतो. म्हणजे मल्टिपल ब्लॉक्स आपण क्रिएट करू शकतो ॲज पर दे अवर मेनू. मेनू कसा क्रिएट करायचा किंवा याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपला जो कोड आहे तो कोड आपण इझिली कसा मॅनेज करू शकतो ते आपण या लेक्चरमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहे. तर हा होता थेरॉटिकल कन्सेप्ट. म्हणजे जर आपल्याला मेनू ड्रिव्हन ॲप्लिकेशन बनवायचं असेल आणि मल्टिपल कंडिशन्समधून आपल्याला एकच कंडिशन सॅटिस्फाय झाल्यानंतर किंवा एकच चॉईस सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला तोच ब्लॉक ऑफ कोड जो आहे तो एक्झिक्यूट करायचा असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, स्विच केस स्टेटमेंट यूज करतो C++मध्ये. बाकीच्या लँग्वेजमध्ये जरी कन्सिडर केलं तरी स्विच केस स्टेटमेंटचा यूज तोच आहे मेनू ड्रिव्हन ॲप्लिकेशन डेव्हलप करण्यासाठी. आणि जर आपली कुठलीच केस नाही मॅच झाली तर एकदम शेवटी काय केलं जातं की डिफॉल्ट जे स्टेटमेंट आहे ते डिफॉल्ट स्टेटमेंट प्रिंट केलं जातं आणि आपलं स्विच आहे ते स्विचचा एंड होतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की थेरॉटिकल कन्सेप्ट स्विच केसचा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन ऑफ स्विच केस स्टेटमेंट. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.